हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू डॉक्टर्स बायोलॉजी. आपण पाहत आहोत क्लास 11th बायोलॉजी मधील 6th चॅप्टर, ज्याचं नाव आहे बायोमॉलिक्युल्स. लास्ट लेक्चरला आपण ह्या टॉपिकला सुरुवात केली होती. त्यामध्ये आपण सुरुवातीला इंट्रोडक्शन पाहिलं, त्याचबरोबर कार्बोहायड्रेट हा पॉईंट आपण सुरू केला होता. बघा, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. बघूया ह्या लेक्चरमध्ये आपण डायसॅकॅराइड. ओके, लास्ट लेक्चरला आपण मोनोसॅकॅराइड हा पॉईंट कव्हर केला होता. त्यामध्ये ट्रायोज, टेट्रोज, पेंटोज, हेक्झोज, हेप्टोज हे काय आहेत पाहिलं. त्याचबरोबर ग्लुकोज काय असतात, गॅलॅक्टोज काय आहेत, फ्रुक्टोज काय आहेत, हे आपण सर्व मोनोसॅकॅराइडमध्ये पाहिलं होतं. बघा, अजून एक पॉईंट महत्त्वाचा लक्षात ठेवा की मोनोसॅकॅराइड्स आर रेअर इन नेचर. का बरं असतात, तर बिकॉज दे कॅन बी इझिली ऑक्सिडाइज अँड दे कन्व्हर्टेड इन टू एटीपी. सो मोनोसॅकॅराइड इन रेअर इन नेचर. सो बघू आपण आता डायसॅकॅराइड. बघा, डायसॅकॅराइडमध्ये काय काय सांगितलं जाते बघा. बघा, पहिल्यांदाच पॉईंट दिला आपल्याला, मोनोसॅकॅराइड्स आर रेअर इन नेचर बिकॉज दे आर इझिली oxidized by cellular respiration and then converted into the ATP. So most of sugar found in the living cell in the form of the disaccharide. बघा, बहुतेक किंवा मोस्टली जी काही शुगर आहे लिव्हिंग ऑर्गॅनिझममध्ये, शुगर किंवा ग्लुकोज जे आहे ते इन द फॉर्म ऑफ द डायसॅकॅराइडमध्ये ते फाउंड होत असते. बघा, डायसॅकॅराइड या फॉर्ममध्ये फाउंड होणार आहे. ओके, बघा आता हे डायसॅकॅराइड कसे तयार होतात बघा. व्हेन टू मोनोसॅकॅराइड कंबाईन टुगेदर आर फॉर्म डायसॅकॅराइड. म्हणजे दोन मोनोसॅकॅराइड जेव्हा काय केले जाते, कंबाईन केले जाते विथ द हेल्प ऑफ द रिएक्शन कॉल्ड कंडेन्सेशन रिएक्शन आर कॉल्ड ॲज द डायसॅकॅराइड. म्हणजे दोन मोनोसॅकॅराइड आहेत, ते मोनोसॅकॅराइड काय केले जाते, तर कंबाईन केले जाते. दोन मोनोसॅकॅराइड तिथं ते लिंक केले जातात एकमेकांशी विथ द हेल्प ऑफ द कंडेन्सेशन रिएक्शन, आणि ह्या बॉन्डला म्हणलं जातं ग्लायकोसायडिक बॉन्ड. ग्लायकोसायडिक बॉन्ड फॉर्म्स अँड होल्ड टू मोनोसॅकॅराइड टुगेदर. म्हणजे दोन मोनोसॅकॅराइड इथं कंबाईन केलेत विथ द हेल्प ऑफ द ग्लायकोसायडिक बॉन्ड. दिस रिएक्शन इज कॉल्ड ॲज द कंडेन्सेशन रिएक्शन अँड दिस रिएक्शन रिक्वायर्ड द एनर्जी. बघा, लक्षात ठेवा, म्हणजे डायसॅकॅराइड तयार होण्यासाठी, डायसॅकॅराइड फॉर्मेट होण्यासाठी एनर्जीची गरज असते. दिस रिक्वायर्ड द एनर्जी अँड इन दिस रिएक्शन द वॉटर मॉलिक्यूल वॉज रिलीज्ड आउट. म्हणजे ह्याच्यातून वॉटर मॉलिक्यूल हा रिलीज होतोय. लक्षात आलं. बघा, ह्यामध्ये एक्झाम्पल कोणते आहेत, सुक्रोज आहेत, लॅक्टोज आहे आणि माल्टोज आहेत. दिस 3 एक्झाम्पल आर इन द डायसॅकॅराइड. ओके, लक्षात आलं. तर बघा, काय काय इम्पॉर्टंट पॉईंट लक्षात ठेवायचे. आपल्याला मोनोसॅकॅराइड आर रेअर इन नेचर बिकॉज the monosaccharide are simple molecule. They can easily oxidize by cellular respiration and converted into the ATP. So most of sugar found in the living cell is in the form of the disaccharide. These three are the disaccharide. Okay, sucrose, it is found in the cane sugar. On the hydrolysis it convert into glucose and fructose molecule. The lactose, it is the milk sugar. It is found when it is reduced or hydrolyzed, it converted into the glucose. And galactose and maltose, it is the malt sugar. It is hydrolyzed, it is give the two molecules of the glucose. Okay, बघा, एक एक्झाम्पल बघू आपण आता. आपल्याकडे एक एक्झाम्पल आहे माल्टोज. इट इज द डायसॅकॅराइड. ओके, डायसॅकॅराइड म्हणजे त्यांच्यामध्ये दोन मोनोसॅकॅराइड, ग्लुकोजचे दोन मोनोसॅकॅराइड त्यांच्यामध्ये दिसतात. म्हणजे त्यांचा जर्नल मॉलिक्युलर फॉर्म्युला काय झाला, C12H22O11. म्हणजे सिंपल ग्लुकोजचा जो काय मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे तो आहे C6H12O6. म्हणजे इथं दोन ग्लुकोज मॉलिक्युल आहेत, म्हणजे तो फॉर्म्युला झाला C12H22O11. आपण त्याचं काय करणार आहे, हायड्रोलायसिस करणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये वॉटर मॉलिक्यूल ॲड करणार आहे. हायड्रोलायसिस केलं म्हणजे त्याचं काय केलं, ब्रेकडाऊन केलं. आपण त्याच्यामधील जो काय ग्लायकोसायडिक लिंकेज आहे, ग्लायकोसायडिक बॉन्ड आहे, तो काय ग्लायकोसायडिक बॉन्ड दोन मोनोसॅकॅराइडला हेल्ड करतोय. म्हणजे काय करतोय, तो पकडून ठेवते. ओके, ग्लायकोसायडिक बॉन्ड, दिस बॉन्ड गेट टुगेदर टू फॉर्म द होल्ड टुगेदर टू मोनोसॅकॅराइड. ह्या दोन मोनोसॅकॅराइडला त्यांनी पकडून ठेवले. इन द हायड्रोलायसिस रिएक्शन वी ब्रेक दिस बॉन्ड. हायड्रोलायसिसमध्ये आपण हा बॉन्ड ब्रेक केला अँड वी गॉट टू ग्लुकोज मॉलिक्युल. लक्षात आलं. जे आपण हायड्रोलायसिस केलं, माल्टोजचं हायड्रोलायसिस केल्यानंतर दोन मोनोसॅकॅराइड भेटते, ते आहेत ते ग्लुकोजचे. सिंपल आहे. म्हणजे माल्टोज इट इज फॉर्मेड फ्रॉम टू मॉलिक्युल्स ऑफ ग्लुकोज. ग्लुकोजच्या दोन मॉलिक्युल पासून हे माल्टोज तयार झालेले आहेत, डायसॅकॅराइड. बघा, आता ह्याच्यामध्ये अजून काय बघतो आपण, सुक्रोज. बघा, सुक्रोज इज नॉन रिड्युसिंग शुगर. सुक्रोज जे काय मॉलिक्युल आहेत ते नॉन रिड्युसिंग आहे बिकॉज ऑफ दे डू नॉट कंटेन द अल्डिहाइड ऑर कीटोन ग्रुप. त्यांच्यामध्ये अल्डिहाइड आणि कीटोन ग्रुप हा अब्सेंट असल्यामुळे ते दीज आर द नॉन रिड्युसिंग
शुगर आहेत त्याचं ऑक्सिडायझेशन हे होत नाही. अशा प्रकारचे हे सुक्रोज आहेत. बट लॅक्टोज अँड माल्टोज आर द रिड्युसिंग शुगर. ओके. लॅक्टोज आणि माल्टोज हे रिड्युसिंग शुगर आपल्याला म्हणता येतात. बघा हे सुक्रोजचं स्ट्रक्चर आहे, डायसॅकराइड आहे. त्यांच्यामध्ये अल्डिहाइड आणि कीटोन ग्रुप अब्सेंट असल्यामुळं दीज आर द नॉन रिड्युसिंग शुगर आहे. लॅक्टोज आणि माल्टोज हे आपले रिड्युसिंग शुगरमध्ये येतात. रिड्युसिंग शुगर मॉलिक्यूल ते आहेत. बघा अजून यांच्यामध्ये आपल्याला सांगता येते की लॅक्टोज इज फॉर्म इन द बीटा फॉर्म. आता बीटा आणि अल्फा फॉर्म कसं असणार आहे बघा. जेव्हा ग्लुकोजचं स्ट्रक्चर आहे म्हणजे लॅक्टोज बीटा फॉर्ममध्ये कशाप्रमाणे होतं. अल्फा बीटा फॉर्म तुम्ही आधी समजून घ्या. ओ एचचं आणि एचचं जे काय लोकेशन आहे, ओ एच आणि एच जे शुगर मॉलिक्युलमध्ये हे जे काय पोझिशन आहे ह्याच्यावरून अल्फा आणि बीटा कॉन्फिगरेशन हे ठरत असतं. बघा ओ एच जेव्हा डाऊनवर्ड पोझिशनला असतं, सबस्टिट्यूशन पोझिशनला असतं, त्याला काय म्हणतो आपण अल्फा फॉर्म. ओके, दिस इज द अल्फा फॉर्म. बट व्हेन ओ एच इज द प्रेझेंट ॲट द अप्पर साईड म्हणजे ओ एच ह्या साईडला असतोय म्हणजे असं स्ट्रक्चर होणार आहे. इथं इथं एच आला आणि इथं ओ एच आला. दिस इज कॉल्ड ॲज द बीटा फॉर्म. म्हणजे लॅक्टोजचं स्ट्रक्चर हे अल्फा आणि बीटा ह्या दोन फॉर्ममध्ये पण प्रेझेंट असते. हे लक्षात ठेवा. अल्फा पोझिशन अँड बीटा पोझिशन हे काय आहे. लक्षात आलं. बघा ज्यावेळेस ओ एच मॉलिक्यूल हा इथं असतोय त्यावेळेस काय म्हणतो आपण त्याला, इट इज द बीटा फॉर्म. ओ एच मॉलिक्यूल सबस्टिट्यूशन पोझिशनला असतो त्याला म्हणतो आपण अल्फा फॉर्म. हे लक्षात ठेवा. आणि त्याच्यापासून काय तयार झालेत, लॅक्टोज तयार मॉलिक्यूल झालेले आहेत. हे लॅक्टोज इट इज प्रेझेंट इन बीटा फॉर्म. ओके. बघा आता लॅक्टोज आपण काय म्हणतोय, इट इज द सॉल्युबल इन वॉटर बट दे कॅनॉट पास टू द सेल मेम्ब्रेन बाय डिफ्युजन. बघा ते लार्ज मॉलिक्यूल आहेत. ओके, वॉटर सॉल्युबल जरी असले तरी ते लार्ज मॉलिक्यूल आहेत. डायसॅकराइड तयार झालेत. ओके, मॅक्रो मॉलिक्यूल आपण त्यांचं कन्व्हर्शन होत आहे. अशा प्रकारचे जे काही मॉलिक्यूल आहेत ते सेल मेम्ब्रेनला पास करू शकत नाहीत. मग त्यांचं त्यांचं ब्रेकडाऊन झालं होणं गरजेचं असतं. ब्रेकडाऊन कुठं, स्मॉल इंटेस्टाईनमध्ये त्यांचं होत असतं. म्हणजे ते डायसॅकराइड कन्वर्ट केले जातात मोनोसॅकराइडमध्ये इन स्मॉल इंटेस्टाईन. देन दे कॅन बी ॲब्सॉर्ब बाय इंटेस्टाईन. इंटेस्टाईननी ॲब्सॉर्ब करून ते ब्लडमध्ये सेल मेम्ब्रेनमध्ये जाणार आहेत. ओके, लक्षात ठेवा. डायसॅकराइड कॅनॉट डिफ्युजेस इन टू द सेल मेम्ब्रेन. सेलमध्ये ते एंटर करत नाहीत. सेलमध्ये ते एंटर करण्यासाठी मोनोसॅकराइडमध्ये कन्वर्ट करणं गरजेचं आहे. मोनोसॅकराइडमध्ये कन्वर्ट करून ते सेल मेम्ब्रेनमध्ये एंटर करणार आहे आणि इथं पुढं त्यांचं फर्दर सेल्युलर रेस्पिरेशन होतं आणि त्यांच्यापासून एटीपी हे तयार केले जातात. लक्षात ठेवा. ओके. बघा हे आहेत ते डायसॅकराइड. बघा आपण यामध्ये काय काय पाहिलं. सुक्रोज हे नॉन रिड्युसिंग शुगर आहे. लॅक्टोज अँड माल्टोज आर द रिड्युसिंग शुगर बिकॉज दे कंटेन अल्डिहाइड ऑर कीटोन ग्रुप. लॅक्टोज इज प्रेझेंट इन द बीटा फॉर्म. अजून बघितलं आपण सेल मेम्ब्रेनमध्ये ते पास होण्यासाठी त्यांना ब्रेकडाऊन करणं गरजेचं आहे. म्हणजे disaccharide cannot be easily transferred into the cell membrane by diffusion. It need to the break. The disaccharide are broke down in the small intestine, then it can be easily absorbed by the cell membrane. बघा अजून ह्याच्यामध्ये आपल्याला स्ट्रक्चर बघायचं होतं. हे आहे माल्टोजचं स्ट्रक्चर. पाहिले आपण ग्लुकोजचे दोन मॉलिक्युल आहेत विथ द हेल्प ऑफ द ग्लायकोसाइडिक बॉन्ड ते टुगेदर हेल्ड केलेले आहेत. बघा अजून ह्यामध्ये बघा अजून आपल्याला महत्त्वाचा पॉईंट काय बघायचा होता की मोनोसॅकराइड आर क्विकली युज्ड. म्हणजे आपल्या सेलमध्ये मोनोसॅकराइडचा आपण इझिली यूज केलं जातो. दे सेल कॅन बी इझिली ऑक्सिडाइज ऑर क्विकली ऑक्सिडाइज अँड कन्वर्ट टू द एटीपी. म्हणजे आपल्याला काय करायचं आता, दिस मोनोसॅकराइड आर इझिली ऑर क्विकली युज्ड इन टू द कन्वर्टेड इन टू द एटीपी. सो वी नीड टू स्टोअर एनर्जी. आपल्याला बॉडीमध्ये एनर्जीला स्टोअर करायचं आहे. मग काय होतं आहे बघा, तिथे मोनोसॅकराइड आर कन्वर्टेड इन टू डायसॅकराइड इन द सेल बाय कंडेन्सेशन रिॲक्शन विच रिझल्ट इन द फॉर्मेशन ऑफ पॉलिसॅकराइड. आता जे काय मोनोसॅकराइड आहेत त्यांना काय केलं जातं आहे तर डायसॅकराइडमध्ये कन्वर्ट केलं जातं आहे फॉर द स्टोरेज ऑफ एनर्जी. एनर्जीला स्टोअर करण्यासाठी त्यांना कन्वर्ट केलं जाते इन द डायसॅकराइड देन पॉलिसॅकराइड. म्हणजे बघा आपण जे मोनोसॅकराइड आपण सुरुवातीला पाहिलं की दीज आर द रेअर इन नेचर. ते इझिली ऑक्सिडाइज होते आणि त्यांच्यापासून एटीपी कन्वर्ट होते. मग आपल्याला बॉडीमध्ये एनर्जी स्टोरेज करण्यासाठी त्या मोनोसॅकराइडला आपण डायसॅकराइडमध्ये कन्वर्ट करतोय विथ द हेल्प ऑफ द कंडेन्सेशन रिॲक्शन. लक्षात आलं. आणि त्या रिॲक्शनला काय म्हणतो आपण, पॉलिमरायझेशन. हळूहळू काय होणार आहे तर ते मोनोसॅकराइड डायसॅकराइडमध्ये कन्वर्ट होणार आहेत. डायसॅकराइडपासून ते ऑलिगोसॅकराइड होणार आहेत आणि ऑलिगोसॅकराइडपासून पॉलिसॅकराइड. अशा प्रकारे त्यांचं रिॲक्शन हे मॅक्रोमॉलिक्यूलकडे कन्वर्ट केली जाते. म्हणजे डायसॅकराइड हे हळूहळू आपण पॉलिसॅकराइडमध्ये कन्वर्ट करणार आहे बिकॉज द मोनोसॅकराइड आर इझिली
quickly used into the cell. So we need to store energy. Then we convert this monosaccharide into polysaccharide by the reaction is called as the condensation reaction and process is called as the polymerization. आपल्याला पॉलिसॅकॅराइड मध्ये ते बघणार आहोत. बघा हे पाहिलं आपण डायसॅकॅराइड. यामध्ये काय डाऊट असेल तर तुम्ही लगेच कमेंटमध्ये विचारा. नेक्स्ट आपण पॉईंट पाहणार आहोत पॉलिसॅकॅराइड. बघा पॉलिसॅकॅराइड त्याच्या नावावरून सांगितलं कळते आपल्याला की मेनी मॉलिक्युल्स मेनी मोनोसॅकॅराइड कंबाईन टुगेदर टू फ्रॉम द पॉलिसॅकॅराइड. बघूया आपण आता पॉलिसॅकॅराइड. आपल्याकडे पॉलिसॅकॅराइड मध्ये आपण 2 पॉईंट पाहिले होते इंट्रोडक्शन मध्ये, होमोपॉलिसॅकॅराइड अँड हेटेरोपॉलिसॅकॅराइड. म्हणजे बघा परत एकदा आपण रिकॅप करू. व्हॉट इज द होमोपॉलिसॅकॅराइड? Homopolysaccharide is the polysaccharide which is made up of the single type of the monosaccharide are called as the polysaccharide. अशा प्रकारच्या पॉलिसॅकॅराइड मध्ये फक्त एकाच प्रकारचे मोनोसॅकॅराइड यूज केले जाते. त्या पॉलिसॅकॅराइडला म्हणतो आपण होमोपॉलिसॅकॅराइड. त्यामध्ये स्टार्च, सेल्युलोज आणि ग्लायकोजन हे 3 टाईप आहेत. आणि हेटेरोपॉलिसॅकॅराइड मध्ये आपण काय पाहणार आहोत तर देअर इज द डिफरंट टाईप ऑफ द मोनोसॅकॅराइड कंबाईन टुगेदर टू फ्रॉम पॉलिसॅकॅराइड. म्हणजे इथं वेगवेगळ्या प्रकारचे मोनोसॅकॅराइड कंबाईन केले जातात आणि त्याच्यापासून जे पॉलिसॅकॅराइड तयार होते त्याला म्हणतो आपण हेटेरोपॉलिसॅकॅराइड. लक्षात आलं का? डिफरंट टाईपचे मोनोसॅकॅराइड कंबाईन झाले. फ्रुक्टोज असेल, ग्लुकोज, नंतर गॅलॅक्टोज असे वेगवेगळे मोनोसॅकॅराइड एकत्रित येऊन हेटेरोपॉलिसॅकॅराइड हे तयार करत असतात. यामध्ये एक्झाम्पल आहे हायलोरोनिक ऍसिड आहे, हेपरिन आणि ब्लड ग्रुप आहे आपल्यामध्ये ब्लड ग्रुपचे सबस्टन्स. हे एक्झाम्पल हेटेरोपॉलिसॅकॅराइड मध्ये आपल्याला बघायचे आहेत. बघूया आपण आता पॉलिसॅकॅराइड. बघा काय सांगतात ते पॉलिसॅकॅराइड. इट इज व्हेन मोनोसॅकॅराइड्स कॅन अंडरगो द सेरीज ऑफ कंडेन्सेशन रिएक्शन. कंडेन्सेशन रिएक्शन म्हणजे आपण पाहिलं होतं फॉर्मेशन ऑफ ग्लायकोसाइडिक बॉन्ड. मोनोसॅकॅराइडमध्ये सेरीज होते म्हणजे मोनोसॅकॅराइडमध्ये कंटिन्युअस असे ग्लायकोसाइडिक बॉन्ड तयार होणार आहेत विथ द हेल्प ऑफ द कंडेन्सेशन रिएक्शन. अशा प्रकारे काय होते तर द लार्ज मॉलिक्युल वॉज फॉर्मेड आर कॉल्ड ॲज द पॉलिसॅकॅराइड. लक्षात आलं? मोनोसॅकॅराइड अंडरगो द सेरीज ऑफ कंडेन्सेशन रिएक्शन म्हणजे तिथं सेरीज तयार झाली कंटिन्युअस असा लार्ज मॉलिक्युल किंवा त्याला मॅक्रो मॉलिक्युल म्हणतो आपण. असा लार्ज मॉलिक्युल मॅक्रो मॉलिक्युल तयार होते त्या मॉलिक्युलला म्हणतो आपण पॉलिसॅकॅराइड. बघा ह्या मॉलिक्युलमध्ये किती म्हणजे 10 to मिलियन म्हणजे अनलिमिटेड असे इन्फायनाईट असे मॉलिक्युल जिथं पाहायला भेटणार आहेत. आपण बघा 1 to 10 मॉलिक्युल जर असतील तर त्याला काय म्हणतो आपण 2 to 10 मॉलिक्युल असेल तर ह्याला ऑलिगोसॅकॅराइड असं म्हणलं जातं. आणि 10 पेक्षा जास्त भरपूर मॉलिक्युल असते एकत्रित आले तर त्याला म्हणतोय आपण पॉलिसॅकॅराइड. हा कसा आहे लार्ज मॉलिक्युल आहे मॅक्रो मॉलिक्युल आहे त्याला म्हणतोय पॉलिसॅकॅराइड. बघा अजून ह्याच्यामध्ये काय सांगतोय आपण पॉलिसॅकॅराइड ब्रोक डाऊन बाय द हायड्रोलायसिस इनटू मोनोसॅकॅराइड. हा जे काय पॉलिसॅकॅराइड आहे आपण त्याला ब्रोक केलं म्हणजे त्याला तोडलं हायड्रोलायसिस केलं. हायड्रोलायसिस केल्यानंतर त्यापासून मोनोसॅकॅराइड हे आपल्याला तयार झालेले दिसणार आहेत. लक्षात ठेवा दीज आर द पॉलिसॅकॅराइड. पॉलिसॅकॅराइड मध्ये आपल्याला काय काय बघायचे आहेत ग्लायकोजन आहेत, स्टार्च, सेल्युलोज असे पॉलिसॅकॅराइड आहेत. बघा आता यांचं कॅरेक्टरिस्टिक्स किंवा त्यांचं जे काय फंक्शन आहेत प्रॉपर्टी आहेत ते त्यांच्या मॉलिक्युलवरती डिपेंड आहेत. त्यांची लेंथ किती आहे, त्याच्यामध्ये किती मोनोसॅकॅराइड्स आहेत, त्यांच्यामध्ये ब्रँच आहेत का अनब्रँचड आहेत, त्यांच्यामध्ये फोल्डिंग आहेत का, कॉइलिंग आहे का, कारण तो स्ट्रेट मॉलिक्युल आहे का फोल्डेड आहे. अशा प्रकारच्या प्रॉपर्टीजवरून अशा प्रकारच्या कॅरेक्टरवरून त्यांच्या प्रॉपर्टी ह्या डिपेंड असतात. आपल्याला ते अभ्यासात नाही आपण तुम्ही फक्त लक्षात ठेवा द प्रॉपर्टीज ऑफ पॉलिसॅकॅराइड मॉलिक्युल डिपेंड्स ऑन द लेंथ, ब्रँचिंग अँड फोल्डिंग, कॉइलिंग दिस टाइप ऑफ द कॅरेक्टरिस्टिक्स. लक्षात आलं? पॉलिसॅकॅराइड means the formation the large molecule. These molecules are formed by the series of condensation reaction. The polysaccharide contain the many macromolecule, the many monosaccharide. भरपूर असे मोनोसॅकॅराइड तिथं कंबाईन झाले त्याच्यामध्ये ग्लायकोसाइडिक बॉन्ड तयार झालाय विथ द हेल्प ऑफ द कंडेन्सेशन रिएक्शन आणि अशा प्रकारचे मॉलिक्युल हे तयार झालेले आहेत. बघा यामध्ये आपण काय काय एक्झाम्पल पाहणार आहोत तर आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे ते स्टार्च. ओके स्टार्च इट इज द पॉलिसॅकॅराइड. स्टार्च हे आपल्याकडचे असणारं पहिलं पॉलिसॅकॅराइड आहे. त्याचबरोबर नेक्स्ट बघायचं आपल्याला ग्लायकोजन आहे. ग्लायकोजन इट इज द स्टोर्ड फूड मटेरियल इन द ॲनिमल अँड स्टार्च इज द स्टोर्ड फूड मटेरियल इन द प्लांट अँड लास्ट वन इज द सेल्युलर. असे 3 मॉलिक्युल आपल्याला बघायचे आहेत. पहिल्यांदा बघू आपण स्टार्च. ओके स्टार्च बघा काय आहेत. इट इज एक्झिस्ट इन द 2 फॉर्म्स. बघा स्टार्च हे 2 फॉर्ममध्ये आपल्याला बघायचं आहे. कोणते कोणते फॉर्म असतात ते आपण पाहू आधी. बघा स्टार्च हे काय मॉलिक्युल आहे तो एक मॅक्रो मॉलिक्युल आहे. मॅक्रो मॉलिक्युल म्हणतो आपण त्याला कारण हा पॉलिमर आहे, पॉलिसॅकॅराइड आहे
आणि हा स्टार्च मॉलिक्यूल प्लांटमध्ये फूड स्टोरेजसाठी वापरला जातो. स्टार्च इज द स्टोर्ड फूड म्हणजे प्लांटमध्ये जे काय फूड स्टोरेज केलं जातं किंवा फूड स्टोअर केलं जातं, एनर्जी स्टोअर केली जाते. त्या एनर्जी स्टोअर करण्यासाठी स्टार्च हा मॉलिक्यूल यूज केला जातो. हा इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे त्याचं. स्टार्च इट इज द युज्ड फूड फॉर द स्टोरेज ऑफ फूड इन प्लांट. बघा ह्याच्यामध्ये दोन फॉर्म आहेत. एक आहे तो अमायलोज फॉर्म अँड दुसरा आहे तो अमायलोपेक्टिन आणि हे दोन्ही पण अल्फा ग्लुकोज पासून तयार झालेले असतात. बघा अमायलोज म्हणजे काय बघा आधी. यामध्ये बघा अमायलोज म्हणजे काय दिस इज द सिंपल चेन रिएक्शन म्हणजे चेन आहे इथं. अनब्रँच्ड चेन आहे इथं. म्हणजे आपल्याला जो काय मॉलिक्यूल तयार होतोय तो कसा एक सिंपल चेन आहे. अशा प्रकारचे एक सिंपल चेन तयार झाले अशा फॉर्मला म्हणतो आपण अमायलोज. इट इज ओके. अमायलोज इज द अनब्रँच्ड पॉलिमर ऑफ द अल्फा ग्लुकोज. अनब्रँच्ड आहे अल्फा ग्लुकोज म्हणतोय आपण त्याला. OH इज द सबस्टिट्यूशन म्हणजे OH खालच्या बाजूला आहे म्हणून त्याला अल्फा ग्लुकोज म्हणतोय. ग्लुकोज मॉलिक्यूल पासून तयार झालेला आहे. इज द होमोपॉलिसॅकॅराइड. फक्त ग्लुकोज या मॉलिक्यूल पासून तयार झालेला हा मॉलिक्यूल आहे म्हणून ह्याला आपण काय म्हणतोय अनब्रँच्ड पॉलिमर ऑफ अल्फा ग्लुकोज. कळालं. अजून ह्याच्यात इम्पॉर्टंट प्रॉपर्टी काय बघितली. इट इज द अमायलोज फॉर्म. अमायलोज म्हणलं की अनब्रँच्ड असणार आहे. होमोपॉलिसॅकॅराइड आहे. ओके. फक्त सिंगल ग्लुकोज मॉलिक्यूल त्याच्यामध्ये भेटतो आपल्याला. दिस मॉलिक्यूल इज कॉइल्ड इन टू द हेलिकल स्ट्रक्चर असू शकतं त्याचं. पण कसं आहे अनब्रँच्ड सिंगलच चेन आपल्याला तिथं दिसणार आहे. फॉर्म्स द कोलाइड सस्पेन्शन इन हॉट वॉटर. म्हणजे बघा आपण जेव्हा हे स्टार्च मॉलिक्यूल वॉटरमध्ये ड्रॉप करतोय त्यावेळेस ते काय होतात कोलाइड फॉर्म किंवा कोलाइड सस्पेन्शन म्हणजे तरंगते ते. अशा प्रकारे ते गोळा होते ते एका ठिकाणी आणि ते वॉटरमध्ये फ्लोट होते, सस्पेंड होते, तरंगू लागतात. अशा प्रकारे त्यांच्यामध्ये आपल्याला कोलाइड सस्पेन्शन हे दिसून येते. बघा दुसरा फॉर्म आहे याच्यामध्ये अमायलोपेक्टिन. अमायलोपेक्टिन मीन्स इट इज द हॅव्हिंग द ब्रँच्ड पॉलिमर म्हणजे हा एक पॉलिमर आहे. त्याचबरोबर त्याला एक नेक्स्ट ब्रँच ही कनेक्ट केली जाते. अशा प्रकारच्या मॉलिक्यूलला म्हणतो आपण अमायलोपेक्टिन. लक्षात आलं. द स्टार्च इज इन द फॉर्म ऑफ द टू फॉर्म्स दॅट इज द अमायलोज फॉर्म अँड अमायलोपेक्टिन. अमायलोपेक्टिन मीन हॅव्हिंग द ब्रँच. इट इज ऑल्सो मेड अप फ्रॉम द अल्फा ग्लुकोज पासून हे तयार झालेलं स्ट्रक्चर आहे. बघा लक्षात आलं. स्टार्च इट इज द युज्ड फूड इन द स्टोर्ड फूड इन द प्लांटमध्ये स्टोर्ड केलं जाते. फूड स्टोरेजसाठी हे मॉलिक्यूल यूज केले जातात. इट इज द पॉलिसॅकॅराइड. ओके. पॉलिमर आहे तिथं पॉलिसॅकॅराइड आहेत. दोन फॉर्ममध्ये प्रेझेंट आहेत. अमायलोज फॉर्ममध्ये हॅव्हिंग द अनब्रँच्ड चेन असणार आहे तिथं. ओके. त्याचबरोबर अमायलोपेक्टिन पाहिला आपण हॅव्हिंग द ब्रँच्ड चेन. अशा प्रकारची ब्रँच्ड चेन आपल्याला इथं भेटते. नेक्स्ट मॉलिक्यूल आहे आपल्याकडे ग्लायकोजन. आता ग्लायकोजन म्हणजे काय सांगणार आहे. इट इज द अमायलोपेक्टिन आणि ग्लायकोजन इट इज द स्टोर्ड फूड इन द ॲनिमलच्या बॉडीमध्ये फूड स्टोरेजसाठी वापरला जाणारा हा मॉलिक्यूल आहे ग्लायकोजन. इट इज द लार्ज मॉलिक्यूल. याला पॉलिसॅकॅराइड म्हणतो आपण. लार्ज मॉलिक्यूल आहे हा. मॅक्रो मॉलिक्यूल आहे. याच्यामध्ये पण बघा अमायलोपेक्टिन फॉर्म आहे. ओके. अमायलोपेक्टिन म्हणजे काय असणार आहे तर तिथं ब्रँच्ड मॉलिक्यूल दिसतं आपल्याला. ओके. आणि ग्लायकोजन इज द स्टोर्ड इन द ॲनिमल बॉडी फॉर द पर्टिक्युलर इन द लिव्हर अँड मसल. लिव्हर आणि मसलमध्ये फूड स्टोरेजसाठी वापरला जाणारा मॉलिक्यूल आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट प्रॉपर्टी काय पाहिली आपण अमायलोपेक्टिन म्हणजे काय माहिती आहे आपल्याला हॅव्हिंग द ब्रँच्ड मॉलिक्यूल म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला ब्रँच दिसते. ओके. अजून कसं आहे तर ब्रँच आहे तो कसा आहे अजून त्याचबरोबर तर शॉर्ट डिस्टन्समध्ये त्याला ब्रँच दिसते. छोट्या डिस्टन्सवरती आपल्याला ह्यामध्ये ब्रँच दिसते. दिस इज द ग्लायकोजन इज द आपण ह्याला ग्लायकोजनला आपण काय म्हणतोय होमोपॉलिसॅकॅराइड. ओके. होमोपॉलिसॅकॅराइड काय म्हणलोय बिकॉज इट इज द मेड अप फ्रॉम द ओनली वन टाईप ऑफ द मोनोसॅकॅराइड. एकाच प्रकारचं त्यामध्ये मोनोसॅकॅराइड आहे म्हणून आपण ह्याला होमोपॉलिसॅकॅराइड म्हणतोय. इट इज द अमायलोपेक्टिन बिकॉज दिस स्ट्रक्चर शोज द ब्रँच्ड. ओके. अशा प्रकारचा आहे तो ग्लायकोजन. लास्ट वन इज द सेल्युलोज. ओके. आता सेल्युलोज हा कसा आहे बघा. सेल्युलोज इट इज द पॉलिमर मेड अप फ्रॉम द बीटा ग्लुकोज. बघा आतापर्यंतचे दोन पाहिले आपण स्टार्च अँड ग्लायकोजन. इट इज द अल्फा. इट इज द इट इज द बीटा ग्लुकोज स्ट्रक्चर. ओके. याच्यामध्ये बीटा ग्लुकोज स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय. बघा OH इथं मॉलिक्यूल प्रेझेंट आहेत. अशा प्रकारे बीटा ग्लुकोज स्ट्रक्चर आपल्याला दिसणार आहे. सेल्युलोज सर्व ॲज द फॉर्म ऑफ द सेल वॉल इन द प्लांट. म्हणजे बघा प्लांटच्या जे काय सेल वॉल असतात. ओके. प्लांटमधील सेल वॉल फॉर्म करायचं काम हे सेल्युलोज हे करत असते. ओके. त्याचबरोबर
जे काय प्लांटच्या सेल वॉल आहे ते आपल्याला माहित आहे टफ असते. ओके, प्लांट सेल वॉल इज द टफ ड्यू टू द अरेंजमेंट ऑफ ग्लुकोज युनाइट टू द पॉलिमर चेन बिटवीन अ हायड्रोजन बॉन्ड बिटवीन द निगबॉरिंग सेल. हायड्रोजन बॉन्ड आणि इथं ग्लुकोजमध्ये तयार झालेला असतो. त्यामुळे जे काय हा जे काय ग्लुकोज सेल्युलोज मॉलिक्यूल तयार होतोय तो कसा आहे, टफ आहे. ओके, प्लांटमधील सेल वॉल तुम्हाला माहित आहे की कसे असतील, टफ असतील. इट इज द पॉलिसॅकॅराइड. लक्षात आलं का? बघा, इट इज ऑल्सो स्ट्रेट चेन, म्हणजे हे कसे अमायलोज फॉर्ममध्ये आपल्याला बघायला भेटतात. अमायलोज फॉर्ममध्ये आहेत, सेल्युलोज आहेत. इट इज द होमोपॉलिसॅकॅराइड. होमोपॉलिसॅकॅराइडमध्ये येणार आहे बिकॉज इट इज मेड अप फ्रॉम द सिंगल टाइप ऑफ द ग्लुकोज, बट द ग्लुकोज इज इन द फॉर्म ऑफ द बीटा ग्लुकोज. ओके, बीटा ग्लुकोजमध्ये ते आहे. अशा प्रकारे आपण पॉलिसॅकॅराइड इथं कंप्लीट केलेलं आहे. ओके, पॉलिसॅकॅराइड. आता बघू इम्पॉर्टंट म्हणजे सिग्निफिकन्स, कार्बोहायड्रेटचे बायोलॉजिकल सिग्निफिकन्स. सिग्निफिकन्स म्हणजे काय, तर कार्बोहायड्रेटचे युजेस किंवा त्याचं प्रॉपर्टी, इम्पॉर्टंट अशा प्रॉपर्टी काय काय आहेत ते बघा. इट सप्लाय द एनर्जी फॉर द मेटाबॉलिझम. म्हणजे आपण कार्बोहायड्रेटचं हायड्रोलायसिस केलं त्याचं सेल्युलर रेस्पिरेशन केलं तर त्यापासून आपल्याला एटीपी भेटते. एटीपी इट इज द एनर्जी मॉलिक्यूल. म्हणून आपण याला म्हणू शकतोय की इट इज द सप्लायज द एनर्जी फॉर द मेटाबॉलिझम. त्याचबरोबर काय म्हणतो आपण, ग्लुकोज इज द मेन सबस्टेट फॉर द एटीपी सिंथेसिस. एटीपी सिंथेसिससाठी ग्लुकोज हा इम्पॉर्टंट मॉलिक्यूल आहे. आणि आपण कार्बोहायड्रेटला सुरुवातीपासून बघतोय. कार्बोहायड्रेट इट इज द मेड अप फ्रॉम द ग्लुकोजपासून तयार झालेले कार्बोहायड्रेटचं ब्रेकडाऊन केल्यानंतर, हायड्रोलायसिस केल्यानंतर आपल्याला ग्लुकोज मॉलिक्यूल भेटतोय. ग्लुकोज नंतर आपण त्याचे ग्लायकोलायसिस करून एटीपी सिंथेसिस हे करू शकतोय. ठीक आहे, त्याच्यानंतर बघतोय लॅक्टोज. बघा, लॅक्टोज हे कुठं इन द लॅक्टोज इज प्रेझेंट इन द मिल्क प्रोव्हाइड द एनर्जी फॉर द लॅक्टिंग बेबीज. जे काय लहान बाळ असते, दूध पिणारे जे काय बाळ असते, त्यांना एनर्जी प्रोव्हाइड करायचं काम ह्या लॅक्टोजमधून भेटते. लॅक्टोज इट इज द सिम्पल or easily dividable hydrolyzing carbohydrate. It is formed by the two monosaccharide. It is easily hydrolyzed and this provide the energy for the lacting babies. Okay, polysaccharides serve as a structural component in the cell membrane, cell wall and reservoir food in the starch and glycolysis. बघा, अजून इम्पॉर्टंट काय प्रॉपर्टी पाहिल्या आपण त्यामध्ये, ते काय करते, सर्व स्ट्रक्चरल कंपोनंट म्हणजे सेल मेम्ब्रेन तयार करण्यासाठी, म्हणजे सेलला स्ट्रक्चर देण्यासाठी, सेल वॉल फॉर्म करण्यासाठी, म्हणजे सेल्युलोज आपण जे काय पाहिले ते सेल्युलोजमध्ये पॉलिसॅकॅराइड आहेत. त्याचबरोबर रिझर्व्ह करण्यासाठी, फूड स्टोरेज करण्यासाठी, प्लांटमध्ये असेल किंवा ॲनिमलमध्ये असेल, फूड रिझर्व्ह करण्यासाठी, फूड स्टोरेज करण्यासाठी हे कार्बोहायड्रेट इम्पॉर्टंट असा रोल प्ले करत असेल. बघा, हे आहेत त्याचे बायोलॉजिकल सिग्निफिकन्स. काय काय सिग्निफिकन्स लक्षात ठेवायचे कार्बोहायड्रेटचे. कार्बोहायड्रेट इज मेड अप फ्रॉम द ग्लुकोज, सो ग्लुकोज इज द मेन सोर्स ऑफ द एटीपी. इट इज a very important source for energy synthesis in animal body. Then we form the lactose. Lactose molecule is the disaccharide. It is the important energy for the lacting babies. त्याचबरोबर polysaccharide, that means carbohydrate give the structural support in the cell membrane or cell wall. Then it is also important in the food reservoir or food storage. Then in animals and plant मध्ये आपण स्टार्च हा मॉलिक्यूल बघतोय. ग्लायकोजन हा ॲनिमल मध्ये फूड स्टोरेजसाठी वापरला जाणारा मॉलिक्यूल आहे. ओके, इट इज कम्प्लीट द कार्बोहायड्रेट. म्हणजे आपला आता इथं कार्बोहायड्रेट संपलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला नेक्स्ट पॉईंट सुरू करायचा आहे. आपला नेक्स्ट पॉईंट आहे लिपिड्स. ओके, आपण नेक्स्ट लेक्चरला लिपिड्स हा पॉईंट सुरू करूया. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. त्याचबरोबर आपल्या ह्या चॅनलवरती जॉईन करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा व व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, थँक्यू.